नमस्ते. मी आज गाजरची वडी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ते पाव किलो गाजर आहे, किसून घेतलं आहे. स्वच्छ धुवून आहे ना किसून घ्यायचं. असं बारीक किसून घेतलं आहे किसणीवर. हे अर्धा किलो साखर आहे. हे वेलची पावडर आहे, 1 चमचा घेणार आहे. हे अर्धा लिंबूचा रस आहे. हे 1 वाटी साई सकट दूध आहे आणि चारुलिनी काजू आहेत. आता हे पहिलं मी काय करते, हे भांडं घेतलं मिक्सरचा. त्याच्यामध्ये आहे ना हा गाजर जरा मी फिरवून घेणार आहे, म्हणजे थोडासा बारीक वाटून घेणार आहे. म्हणजे जास्त वाटायचं नाही आहे, म्हणजे थोडासा फिरवून घ्यायचा आहे. मी दाखवते. गॅस पेटवला आहे आणि भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते. हा 1 चमचा तूप आहे. हे गाजर आहे ना मिक्सर लावून आहे ना हे असे थोडे बारीक केले आहे, म्हणजे जास्त बारीक नाही केले आहे. म्हणजे थोडेसे किसलेले कसे जरा लांब लांब असतात ना, म्हणून त्याचे म्हणजे 2 भाग होतील असे बारीक करायचे. आता त्याच्यात घी टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये मी गाजर टाकते. आता घीमध्ये गाजर टाकला आहे, चांगला असं हलवते. सारखं करून आहे ना थोडं 1 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे कसं वाफेने ते शिजायला पाहिजे ना म्हणून. आणि गॅस आहे ना थोडा मीडियम ठेवायचा. बघूया आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवला होता. मस्त वाफ आली आहे. आता याच्यामध्ये आहे ना सगळं साहित्य टाकायचं आहे. आता याच्यामध्ये पहिला आहे ना लिंबूचा रस टाकायचा. ही साखर टाकायची. आणि त्याच्यामध्ये आहे ना 1 वाटी दूध घेतलं आहे ना ते. हे अर्धा चमचा वेलची पावडर. आता हे सर्व असं मिक्स करायचं आणि परत झाकण मारायचं शिजायला. हे आता पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता गॅस मी फास्ट करते. आता हे पूर्ण आहे ना घट्ट होऊन आहे ना थोडं सुकायला द्यायचं आहे, म्हणजे घट्ट करायचं एकदम. त्याच्यावर थोडं 2 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. बघूया आता आपण शिजलं काय. हे कसं साखरेला पाणी सुटलं आहे आणि शिजलं आहे पण छान. आता हे सगळं पुरं आटवून टाकायचं आहे, म्हणजे गरगरीत करायचं आहे एकदम घट्ट. हे असं मस्त आहे ना असं गरगरीत होऊ द्यायचा. हे साखर टाकून आटवायला आहे ना 12 मिनिटं लागली बरोबर. आता मी जरा गॅस बारीक करते आणि ताटाला आहे ना तेल लावून घेते. ताट घेतलं आहे आणि असा उपडी ठेवला आहे, म्हणजे कशाला आपल्याला वड्या कापायच्या आहेत ना म्हणून. थोडं त्याला तेल लावायचं. उलटा ठेवला ना मग कसं वड्या कापायला छान भेटतं. असं तेल लावून घेतलं आहे. आता मस्त याचा गोळा व्हायला द्यायचा. आता हे ना ताटामध्ये काढून घेते. गॅस बंद करते आणि हा गोळा आहे ना आपण ताटावर घ्यायचा काढून. बघा असा हा असा रुंद करायचा जरा. आता दुसरा भांडा घ्यायचा तेल लावून आणि त्याने असं जरा पातळ करायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे. हे कसं चिकट असतं ना ते भांड्यांना लागतो.
या प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि ग्लास आहे ना, हात कसं हात भाजतो ना, म्हणून याचा ग्लास आहे ना पाण्यामध्ये बुडवायचा आणि असं जरा सारखा करायचा. हाताने नाही करायचं, कारण ती साखर असते ना गुळासारखं, ते कसं हाताला चिपकतो. आपल्याला वड्या कापायच्या आहेत, म्हणून जास्त पातळ पण नाही करायचं. हे ताटाला तेल लावून आहे ना, हे सारण सगळं ताटावर ओतलं आहे आणि आता गोल केलं आहे असं मस्त. म्हणजे पाण्याला हे करून वाटी भिजून नाही तर ग्लास असं त्यांनी असं सारखं करायचं. हात नाही लावायचा कारण ते गरम आहे. आता मी ते थंड करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर आता हे टाकते, चारोली आणि काजू. थोडे थंड झाले ना, मग त्याचे वड्या कापायचे आहेत. आता हे सगळं टाकलंय त्याच्यावर, काजू आणि टाकले की असे जरा दाबून घ्यायचे. अजून ओला आहे ना, गरम आहे. हे आता थंड करायला ठेवते आणि तुम्हाला वड्या कापताना दाखवते. हे शिसुरी मी पाण्यात बुडवून घेतले आहे आणि आता मी त्याचे वड्या पाडून दाखवते तुम्हाला. आता चांगलं सुकलंय, कडक झालंय. असे मी सर्व आता वड्या पाडून घेते. आता ही मधी लाईन आहे ना, ही मच्छी लाईन पकडायची आणि आपल्याला आता त्रिकोणी वड्या पाडायच्या आहेत. ते मी तुम्हाला आता दाखवते. हा पहिला किनारी आहे ना, हे किनाऱ्याचं कापून घ्यायचं पहिलं. म्हणजे कसे त्रिकोणी होतात. असेच आता मी कापून घेते. हे असे आहे ना, आधी सरळ लाईनी मारायचे आणि नंतर असे क्रॉस मारायचे, म्हणजे त्रिकोणी आले. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे आधी कडेचे काढायचे, जास्त कडक होईपर्यंत नाही ठेवायचे. हे असे त्रिकोणी वड्या, हे आता तुम्हाला असे मी सगळे काढून दाखवते. गाजरची वडी बनवली आहे, मस्त छान झाली आहे आणि ती खोबऱ्यासारखी लागते. म्हणजे खोबऱ्याची चिक्की असते ना, तशी लागते, एकदम मस्त चिकट. छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा, म्हणजे एकदा ट्राय करून बघा कशी बनवली आहे मस्त.